गुलबुवा. विहिरीजवळचा रस्ता. आमच्या गावात आहे आजीचा वाडा. फार मोठा नाही, फक्त दुमजली. तिथे रात्री आजी आम्हाला सांगायची तिचे जुने अनुभव किंवा गोष्टी. आमच्या गावात एक वेडी बाई फिरत असे. सगळे तिला येडी चिंधी म्हणत असत. तशी ती कोणाला त्रास देत नसे, पण रात्री ती मुद्दाम स्मशानातच झोपत असे. एकदा आजी आम्हाला गोष्ट सांगत असताना ती येडी चिंधी आमच्या जवळूनच चालत गेली. आम्ही अजूनच घाबरलो. ती आजीला हात वगैरे करून ओळख दाखवत गेली. घाबरण्यासारखे तर खरे काहीच नव्हते, पण आम्ही लहान होतो त्यामुळे उगीच घाबरलो. वाड्याबाहेर हिवाळ्यात छान अशी लहान शेकोटी आणि त्याबाहेर आजी आणि आम्ही लहान मुले. भीतीसोबत मजाही यायची गोष्टी ऐकताना. आजी आज एक अनुभव सांगू लागली. बाळांनो, एकदा गावातून कीर्तन ऐकून यायला मला जरा उशीर झाला. थोडा वेळ मंदिरातच बसले. आणखी बाया होत्या सोबत, पण नंतर जाणवले की त्या राहायला जवळच आहेत, म्हणून उशिरापर्यंत इथं बसून आहेत. मी मग निघाले घरी यायला. या बायांनी तर मला अडवलं होतं. आजीबाई, आज अमावास्या आहे. भूताटकी आपल्या गावात काय नवी नाही. जा की उद्या सकाळच्या वेळी. पण मी काय बी ऐकलं नाही. तरी त्यातील एकीने माझ्या गळ्यात घालायला मला कसला तरी धागा दिला. तो मी घातला आणि निघाले. असंच काही काही वेळी रात्रीची आमच्या गावात म्हातारी लोक मेलेली सापडली आहेत. ती स्मशानातली लाल डोक्यावाली बाई त्यांना घेऊन जाते म्हणतात. मी घाईघाईत निघाले. त्या रामूदादाच्या शेताच्या जवळून बघा एक विहीर लागते. तो रस्ता जवळचा आहे. मी काय कुणाला घाबरत नव्हते. मी शेवटी त्याच वाटेने थोडा विचार करून निघाले. एका बाजूला ऊसाचे शेत, दुसऱ्या बाजूला जरा मोठी झाडं, पलीकडे जंगल. मी मधून चालू लागले. समोरचा रस्ता थोडा वेळ दिसत होता, पण नंतर तर त्या रस्त्याजवळ कोणताच विजेचा खांब नव्हता. समोर अंधारच अंधार पसरला. रस्ता तसा लांब नव्हता, पण मी खूप वेळ चालून पण रस्ता समोर दिसतच होता. आपले तोंड सताड उघडून जणू तो अंधार मला आता आत बोलावून घेत होता. कडेकडेने झाडांची पाने सळसळ करत हलत होती. जणू त्या झाडांवर कोणी बसून माझ्याकडेच बघत आहे. अनेकदा मागे किंवा वर मान वळवून पाहावे असे वाटायचे. माझ्या मागे कोणीतरी चालत आहे असेही वाटायचे. मी आत जाऊ लागले. अंधार वाढत चालला. शेतातून पानांच्या घासण्याचा खसखसाचा आवाज येत होता. आता तो आवाज बदलून खी करत कोणीतरी आपल्या तोंडावर हात दाबून हसत आहे असा येऊ लागला. मी एकदा डावीकडे एकदा उजवीकडे पाहत पुढे चालू लागले. दोन्ही बाजूंची झाडे जणू माझ्या आणखी जवळ येऊ लागली होती. माझ्यावर हसत होती. बरी फसलीस, आत अंधारात आलीस, आता कुठे जाशील? जणू मला ती झाडे धमकावत होती. मी आणखी वेगाने चालू लागले तर माझ्या मागून थंड वाऱ्याची झुळूक माझ्या पाठीला जाणवली. जसे कोणतरी मला थंड हात लावला. मी राम राम जप करत पुन्हा जरा हळू चालू लागले. विचार केला की मी कितीही जोरात पळत सुटले तरी ते माझ्यापर्यंत सहज पोहोचेल. कशाला त्याची हिंमत आणखी वाढवायची? आता अंधारात कुजबुज वाढली होती. जणू झाडांत कोणीतरी दबा धरून बसले होते आणि मी थांबण्याची वाट बघत होते. मी स्वतः झाडात येण्याची वाट पाहत असावेत. माझ्याही मनात अनेकदा विचार आला की आपण थेट या झाडांत जाऊन आत पळत सुटलो तर बरे होईल. पण हा विचार माझा नव्हता. हा विचार फसवा होता, घातकी होता. ती अंधारात जगणारी विचित्र शक्ती किंवा माणसे हा विचार माझ्या मनावर बिंबवत होती. चालू नको, पुढे वाघ आहे. चालू नको, पुढे आग आहे. इकडे ये, झाडात ये, अंधारात ये, आमच्यात ये, ये. त्यांची ही खसखस मला ऐकू येऊ लागली. झाडे माझ्या भोवती फेर धरून नाचू लागली. शेकोटी भोवती आपले लोक नृत्य करतात, अगदी तसेच चारही बाजूनी मला झाडे दिसू लागली. झाडे गोल गोल फिरत होती आणि मी मध्ये उभी होते. झाडांवर कोणी बसले होते. काही मुले, काही बाया, काही म्हाताऱ्या, काही तरुणी. त्या मला बोलावत होत्या.
त्या झाडांवर बसून मलाच बोलावत होत्या. काही मुली आता झाडांच्या फांद्यांवर अक्षरशः उलट्या लटकल्या. एका लाल साडीवाल्या बाईने तर एक दोरी झाडाच्या फांदीला बांधली आणि त्यावर फाशीच घेतली. ती पाय झाडू लागली, थरथरू लागली, ती तडफडू लागली. माझ्याकडे बघत बघत ती शांत झाली, कायमचीच. डोळे माझ्याकडे उगारून ती गेली. तिचे डोळे माझ्यावरच खेळले होते. तिचे प्रेत असेच त्या दोरीभोवती गोल गोल फिरत होते. कधीही ते माझ्यावर उडी मारील असे वाटू लागले. मी जागीच थबकले. हसण्याचे आवाज येऊ लागले. झाडांतून रडण्याचेही आवाज येऊ लागले. कोणी हेल काढून रडू लागले. अचानक झाडाला लटकलेली ती दोरी तुटली आणि ती बाई माझ्यापासून काही अंतरावर जमिनीवर तोंडावर पडली. तिचे डोके माझ्या बाजूला होते. गपकन तिने मान वर केली. माझ्या श्वासाला जोरात हिसका बसला. श्वासात गचकन ओढला गेला. मी थरथरू लागले. पायातील शक्ती गेली. ती बाई लोळत लोळत पुढे सरकू लागली. तिच्या हातात विळी होती. कडेकडेने आवाज येतच होते. रस्त्यात थांबू नकोस, इकडे ये, आम्ही तुला वाचवू, इकडे ये, शेतात ये. पण मन मात्र सांगत होतं, काहीही झालं तरी रस्त्यावरून बाजूला व्हायचं नाही. रस्त्यात धोका कमी आहे. या रस्त्याला गावातील जुन्या जाणत्या काकांनी मंतरले आहे, पवित्र केले आहे. मी तशीच थांबून राहिले. ती बाई आता पुढे सरकणे थांबवून तशीच बसून राहिली आणि अचानक उठून ओरडत कडेला पळत सुटली आणि तिने जोरात एका विहिरीत उडी मारली. पाण्याचा आवाज झाला. मला हे सहन झालं नाही. मी बेशुद्ध पडले. सकाळी मला गावकऱ्यांनी पाहिले. नशीब म्हणून मी वाचले. जर बाजूला कुठे गेले असते तर माझे काही खरे नव्हते. नमस्कार, मी पूजा, तुमची सबस्क्रायबर, ठाण्यात एका जुन्या गावाची रहिवासी. माझ्या बालपणापासूनच मला भूत, करणी या सर्व गोष्टींबद्दल जाणीव होती. कारण माझे वडील हे पुजारी होते. लोकांना होत असलेल्या भूतबाधा, करणी ह्या अडचणींवर ते मात करत असत. मी पण बाबा हे सगळं करत असताना त्यांच्या सोबत बसत होती. लोकांचे एवढे भयानक प्रकार नीट करत असलो तरी आमच्या परिवारातील सदस्यांना काही त्रास होत नसे. काही वर्षांत माझे वडील वारले. सगळ्यांना ते नैसर्गिक मृत्यू वाटत असेल तरी मला जाणीव होती की लोकांवर घडत असलेली करणी आणि बाधा नष्ट करण्यासंदर्भात ते सगळं बाबा स्वतःच्या अंगावर काढत असे. आणि त्यांच्या मृत्यूनंतर काही वर्षे ते आणि काही आत्मे हे आम्हास दिसत राहिले. अशाच एका रात्रीची ही घटना. रात्रीचा 1 वाजला होता. रात्री जर कोणी दारावर आलं तर आम्ही कधीच नीट पारखल्याशिवाय दार उघडत नसू. पण का कोणास ठाऊक त्या रात्री माझ्या आईला कोणी आधीच सांगून ठेवल्यासारखं वेळ न घालवता दारावर पहिला थाप पडला आणि लगेच दार उघडून संमोहनात असल्याप्रमाणे ती दारावरच पडली. आवाज आल्यावर ताई धडपडून जागी झाली आणि बघते तर काय, दारावर दुसरे कोणी नव्हते तर दादा होता. पण तो काहीसा वेगळा वागत होता. इतक्यात त्याने त्याची मान 180 अंशात फिरवली आणि बाहेर सरळ पळत सुटला. तशी आई शुद्धीत येऊन त्याला बघायला बाहेर गेली. बाबांना आधीच गमावून आता आईला काही व्हायला नको म्हणून ताई सुद्धा घराबाहेर पडली. आईने दादाच्या रूमवर थापा टाकल्यावर वहिनीने त्यांचं दार उघडलं. समोर भावाला गाढ झोपेत बघून आई आणि ताई खूप घाबरले. जर भाऊ गाढ झोपेत आहे आणि वहिनीने सांगितल्याप्रमाणे जर तो रात्री 11 पासून झोपूनच आहे तर आमच्या दारावर कोण आणि का आलं होतं? त्या रात्रीनंतर अजूनही तर रात्री 12 वाजता कुत्र्यांच्या विव्हळण्याचा आणि रडण्याचा आवाज येत असतो. काल रात्रीच रेकॉर्ड केलेला हा आवाज.
बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.